नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. कोकणात गणेश चतुर्थीचा उत्सव, बाजारपेठा गजबजल्या. मनसेच्या वैभव खेडेकरांची बडतर्फी आणि पारंपरिक वाद्यांना मोठी मागणी, वाद्य दुरुस्तीची दुकानं गजबजली. आता पाहूया सविस्तर बातम्या. लोकमान्य टिळकांच्या आवाहनाला तळ कोकणातून प्रतिसाद देत प्रतिष्ठापना केलेला पहिला सार्वजनिक गणपती सावंतवाडीतील सालईवाड्याचा राजा या गणरायाचं मोठ्या जल्लोषात आगमन झालं. यंदा 120वे वर्ष असून 21 दिवस मोठ्या धुमधडाक्यात गणेशोत्सव साजरा होणार आहे. वाद्यांच्या गजरासह नाचत गाजत फटाक्यांची आतिषबाजी करत रात्री गणरायाचं आगमन झालं. गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषानं संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. भारत पारतंत्र्यात असताना देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी प्रयत्न सुरू होते. यावेळी लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेशोत्सव परंपरा सुरू केली. तेव्हा या परंपरेला कोकणात पहिल्यांदा सावंतवाडी शहरातनं प्रतिसाद दिला. गेल्या 119 वर्षांपासून सालईवाडा येथे सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्याची परंपरा जोपासली जात आहे. यंदा मंडळाचं 120वे वर्ष आहे. गणेश चतुर्थीपासून 21 दिवस जल्लोषात हा उत्सव साजरा केला जाणार आहे. सावंतवाडीतील सालईवाडा येथे सन 1906 मध्ये दिवंगत विष्णुशेठ सापळे व कैलासवासी सीताराम शेठ बांदेकर यांनी कोकणातील सर्वात पहिले सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ स्थापन करत गणरायाची प्रतिष्ठापना केली होती. सोमवारी रात्री वाद्यांच्या गजरासह नाचत गाजत फटाक्यांची आतिषबाजी करत या मंडळाच्या गणरायाचं आगमन झालं. चतुर्थीपासून पुढील 21 दिवस विविध धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक उपक्रम या ठिकाणी राबवले जाणार आहेत. या आगमन सोहळ्याप्रसंगी मंडळाचे अध्यक्ष राजा स्वार, उत्सव कमिटी अध्यक्ष प्रतीक बांदेकर, सचिव बाळा नार्वेकर, सहसचिव अभय नेवगी, आबा पडते, प्रथमेश विरनोडकर, विनोद सावंत, प्रसाद नार्वेकर, गुरुदास पेडणेकर, संतोष खानविलकर, सुमित मळिक, अमय महाजन, संकेत नेवगी, प्रल्हाद बांदेकर, अथर्व सावंत, राजेंद्र भाट, जितेंद्र भाट आदी उपस्थित होते. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कोकणातील राजकारणाला मोठा धक्का बसवणारी घडामोड घडली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या आदेशानुसार कोकणातील नेते वैभव खेडेकर, अविनाश सौंदळकर, संतोष नलावडे आणि सुबोध जाधव यांना मनसेतून बडतर्फ करण्यात आलं आहे. काल आजच आता थोड्या वेळापूर्वी सोशल मीडियावरती माझ्या आणि सगळे जिल्हाध्यक्ष संतोषजी नलावडे, अविनाशजी सौंदळकर आणि सुबोधजी जाधव, रायगड रत्नागिरी जिल्हाध्यक्षांची पक्षातनं हकालपट्टी करण्यासंदर्भातलं किंवा बडतर्फ करण्यासंदर्भातलं पत्र मी वाचलं. खरं तर हे अतिशय मला दुःख झालं या सगळ्या गोष्टीचं. खरं तर हे पत्र माझ्यासमोर आहे. माझ्या 20 वर्षाच्या निष्ठेचं सर्टिफिकेट आहे. गेली 20 वर्ष आणि त्यापूर्वी विद्यार्थी सेनेमध्ये 12 वर्षाचा 30 वर्ष आयुष्याची मी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या चरणी या ठिकाणी अर्पण केली होती. आणि अनेक आंदोलनं असतील, अनेक मोर्चे असतील, अनेक जेलवारे असतील, ज्या संदर्भात मी सातत्यानं अग्रेसर राहिलो किंवा त्या संदर्भात मी रस्त्यावरती उतरलेलो आहे. पक्षाला देखील सातत्यानं यश मिळवून देण्याचा माझा या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये किंवा कोकणामध्ये प्रयत्न राहिला आहे.
या कोकणामध्ये पक्षाची बीजं ही प्रत्येक घरात रुजवलेली आहेत. खेड नगरपालिका सातत्यानं 15 वर्ष महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे राहिलेली आहे. जनतेतनं थेट नगराध्यक्ष देखील निवडून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आलेला आहे. पंचायत समितीचे सदस्य महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सदस्य निवडून आलेले आहेत. दापोली नगरपंचायतीमधले नगरसेवक देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे निवडून आलेले होते. चिपळूण नगरपालिकेमध्ये देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा झेंडा त्याकडे रोवला गेलेला आहे. आणि सातत्यानं या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पर्यायाने कोकणामध्ये संघटन वाढवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पक्ष म्हणून या कोकणावरती आलेले संकट असतील किंवा या कोकणावरती झालेले आघात असतील, या संदर्भात मी सतत लोकांशी जोडून राहिलेलो आहे. कोरोना महामारीमध्ये राजसाहेबांना आदर्श वाटेल असं काम मी या कोकणामध्ये लॉकडाऊनच्या कालखंडामध्ये जीवाची पर्वा न करता केलेलं आहे. त्याची कोकणची जनता साक्ष आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या लोकसेवेच्या माध्यमातून पक्ष तळागाळापर्यंत जावा, पक्ष रुजावा आणि या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आमदार निवडून यावा ही भूमिका माझी होती. खरं तर माझ्या ह्या आजच्या बडतर्फीचं मी जर कारण मीमांसा मी जर केली तर मला असं कळलं की मी भाजपाच्या काही लोकांना, नेत्यांना मी भेटत होतो आणि म्हणून माझा पक्षप्रवेश त्या पक्षात होतो काय अशा पद्धतीची काही भावना निर्माण झाली आणि मग त्याच्या अनुषंगाने माझी हकालपट्टी झालेली आहे. खरं तर असा कोणताही हेतू माझ्या मनात नव्हता. मी काल या कोकणाचे आपले मंत्री नितेशजी राणे यांच्याकडे भेटलो, हे सत्य आहे. त्याला कारणही तसंच आहे. आमच्या पुण्यामधले माझे सहकारी गणेशजी पाटील तिथल्या राजकीय परिस्थितीमुळे त्यांची तळीपारी काढलेली होती. त्यांना तळीपारी ह्या गणेश उत्सवामध्ये करणार होते, त्यांना जेलमध्ये टाकणार होते. ती तळीपारी रद्द करण्यासंदर्भात मी आदरणीय नितेशजी राणे यांची भेट घेतली. त्यांनी तात्काळ तिथल्या एसपीना आणि आयजीना फोन लावून ही तडीपारी थांबवा अशा पद्धतीचं त्यांना विनंती केली किंवा सांगितलं आणि आज त्यांची तडीपारी थांबलेली आहे. हे गणेशजी पाटील यांना देखील विचारू शकता. आणि अशी अनेक कामं जी मंत्रालय स्तरावरती असतात ती पक्षाची सत्ता नसल्या कारणाने त्या खात्याच्या मंत्र्यांना भेटावं आणि आपल्या पक्षाचं काम करावं ही भूमिका माझी सातत्याने राहिलेली आहे. आणि म्हणून मी अनेक कार्यकर्त्यांना परस्पर त्या ठिकाणी घेत जाऊन तिथली कामं करून घेतलेली आहे. मी विकास कामासंदर्भात ज्या वेळेला आपल्या नगरपालिका होत्या त्यावेळेला तिथल्या नागरिकांच्या संदर्भातल्या विकास कामाच्या काही योजना होत्या, या संदर्भात सातत्यानं मंत्रालयामध्ये भेटत राहिलेलो आहे. कारण ही एकमेव अशी आपली नगरपालिका होती ती विरोधामध्ये होती, सत्तेमध्ये नव्हती. आणि म्हणून आपल्या लोकांशी आपला वास्ता असल्या कारणाने किंवा लोकांशी आपला शब्द असल्या कारणाने तो विकास होणं महत्वाचं असल्या कारणाने सत्ताधाऱ्यांना भेटणं अपेक्षित होतं आणि म्हणून त्या ठिकाणी मी भेटत होतो. मला वाटतं या संदर्भातच गैरसमज निर्माण झाले असावेत असं मला वाटतं. आणि म्हणून गेल्या 2 महिन्यापासून मी ह्या सगळ्या गोष्टीचा खुलासा करण्यासंदर्भात सन्माननीय राजसाहेब यांची भेट मागत होतो. मी पक्षातल्या अनेक नेत्यांना मी माझा फोन केला, अनेक नेत्यांना भेटलो आणि मी विनंती करत होतो, अर्जाव करत होतो, त्यांना सांगत होतो की मला राजसाहेबांची मला भेट घालून द्या. परंतु गेल्या 2 महिन्यामध्ये मला या ठिकाणी भेट मिळाली नाही. हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं दुर्दैव असं मी समजतो. आणि म्हणून या कोकणामध्ये अनेक समस्या असताना त्याचा खुलासा व्हायला पाहिजे, काही मनात शंका असतील तर दूर व्हायला पाहिजे. आणि म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये ह्या जे पत्रावर जे 2 आमचे नेते आहेत, संदीपजी देशपांडे आणि आमचे अविनाशजी जाधव, यांच्याकडेच मध्ये सातत्याने माझी भेटीसाठी मी जात होतो. ते देखील प्रयत्न करत होते, त्यांना देखील त्या प्रयत्नांना यश येत नव्हतं. कदाचित साहेब तुला मेळाव्याला भेटतील अशा पद्धतीने सांगितलं तरी देखील मी वाट पाहिली, परंतु आज तागायत त्या ठिकाणी त्याला यश आलं नाही, हे माझं दुर्दैव आहे. परंतु मला वाटतं साहेबांनी हे पत्र काढलेलं आहे,
साहेबांच्या स्वअक्षात असतं तर हे बरं वाटलं नसतं, परंतु ते साहेबांनी काढलं अशा पद्धतीचं माझ्या मनात झालं असतं. परंतु त्यामध्ये उल्लेख आहे की पक्षाच्या धोरणासंदर्भात उल्लंघन केलं. तर मला अजून कळत नाही की पक्षविरोधी काय भूमिका घेतली, त्या पक्षविरोधाने काय काम केलं. मी कुठल्याही पक्षाच्या धोरणाविरोधात किंवा पक्षाच्या चौकटी बाहेर मी कधी काम केलं असं मला वाटत नाही, किंवा तसं मला केलेलं मला असं कधीही माझ्या मनामध्ये नव्हतं. माझा प्रवास हा शिवसेना ते महाराष्ट्र नवनिर्माण सेना 30 वर्षाचा आहे. आणि उल्लंघन केलं तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे उल्लंघन काय केलं मी पक्ष वळवण्यासाठी 2-2 मंत्र्यांना अंगावरती घेतलं, त्यांच्याशी वैर पत्करलं, जेलवाऱ्या पत्करल्या. मला या ठिकाणी नगर परिषद नगराध्यक्ष असताना 6 वर्षासाठी मला निलंबित केलं. हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं असल्यामुळेच या ठिकाणी मला निलंबित केलं गेलं. आज देखील मला नगरपालिकेची निवडणूक लढता येऊ शकत नाही, ते कोर्टात प्रकरण आहे. परंतु माझं राजकीय नुकसान, माझं कौटुंबिक नुकसान, माझं व्यावसायिक नुकसान हे करत असताना देखील फक्त एक उराशी ध्येय होतं की हा पक्ष कोकणात वाढावा, कारण हा कोकण कायमस्वरूपी ठाकरेंच्या पाठी राहिलेला होता. आणि म्हणून मला वाटत होतं की बाळासाहेबांनंतरची माझी जी काही संघटना आहे ती संघटना या कोकणामध्ये यश प्राप्त करेल, त्यासाठी माझी धडपड होती. मला वाटतं ही धडपड माझी अर्धवट राहिली. माझ्या रेल्वेचं इंजिन या ठिकाणी थांबलं असं मला या ठिकाणी वाटतंय. हे दुःख या ठिकाणी सांगण्यासाठी मी आज आपल्याला सर्वांना बोलवलेली आहे. खरं तर मला साहेबांना सांगणं आहे की साहेब आपण खूप घाई केली या संदर्भात. तुमचा विश्वासाचा शिलेदार आज त्याला अशा पद्धतीची पत्रकार परिषद घ्यावी लागते याचं वाईट वाटत आहे. परंतु आलेल्या प्रसंगाला तोंड द्यायचं हे राजसाहेबांनी आम्हाला शिकवलेलं आहे. आणि म्हणून मी आलेल्या प्रसंगाला धीरानं तोंड देईन. एक मला या ठिकाणी सांगावं वाटतं की हे सगळे माझे सहकारी आज माझ्या बरोबरती आहेत. ज्यांना मी घडवलंय, ज्यांना मी ह्या राजकारणामध्ये आणलंय, हे सगळे सहकारी आज माझ्या बरोबरती आहेत. याचा मला सर्वस्वी आनंद आहे. परंतु राजसाहेब, तुम्ही कालही मनात होतात, आजही आहात आणि भविष्यात देखील मनात राहाल असं या ठिकाणी सांगतो. धन्यवाद. गणेशोत्सवात भजन आणि पारंपरिक वाद्यांना विशेष महत्त्व असल्यामुळे भजनी मंडळांनी आपली तयारी सुरू केली आहे. त्यामुळे पेटी, ढोल, ताशा, मृदुंग, तबला यासारख्या पारंपरिक वाद्यांची दुरुस्ती करण्यासाठी कारागिरांची दुकानं गजबजून गेली आहेत. आणि जे असत ना ते पहिल्या हार्मोनियमला तसं आहे, तसं वाद्य चांगलंच असते, जुनं आहे ते. आता नवीन इलेक्ट्रॉनिक झाल्यावर तसं स्वराला चांगलंच आहे, त्याच्याबद्दल मी म्हणत नाही, ते चांगलंच आहे. पण ती जुनाचा जुनाच शेवटी, जुन्याला जो गोडवापणा आहे तो त्याला नाही. पण इलेक्ट्रिक हे सोपं पडलेलं आहे सर्वांना आणि यूज करायला चांगलं आहे, तसं काय मी काही खराब म्हणत नाही. ते स्वर होत ना ते आता कसा स्टुनर तो याचा म्हणजे स्वरात जे लावचे असतात ना त्याप्रमाणे असते. हे म्हणजे सी म्हणजे काय पांढरी एक, सी फुली म्हणजे काही एक, डी म्हणजे पांढरी 2, डी फुली म्हणजे शार्प म्हणजे काही 2 असे असतात. जी म्हणजे काही 4, हे म्हणजे काही 5. मग तुम्ही मोबाईलच्या ॲपवरती तुम्ही स्वर कसे बसवायचे हे चेक करता? चेक करता. मग त्याच्यासाठी काय पेटी घ्यायला मिळत नाही. पेटी 17 घेण्यापेक्षा ते मोबाईलवर टूनरवर पटकन हे केलं का मग पेटीला बरोबर जोडता. आणि हे स्टँडर्ड असतं 440 स्केल.
सखाराम बाळा परब उर्फ मला दादा परब या नावाने सिंधुदुर्गातच नव्हे तर महाराष्ट्रापासून संपूर्ण देशामध्ये दादा परब या नावाने ओळखतात. आपण हे आता तबला जे दुरुस्ती किंवा बनवण्याचे जे काम आहे ते किती वर्षांपासून झालं? तरी मी 20 वर्षाचा असल्यापासून करतोय. मला आता वय वर्ष झालं 51. तर साधारण 30 वर्ष तर काम आमचं चालू आहे. 30 वर्ष झाली. आणि या कामाबद्दल आपण काय सांगाल, म्हणजे काम कसं आहे? नाही, काम सुंदर आहे. कारण माझे या क्षेत्रातले खरे गुरु कैलासवासी कृष्णा पवार बुवा यांच्याकडून मी सुरुवातीला तबला स्वरात कसा मिळवायचा हे मला सुरुवातीला त्यांनी शिकवलं. मी तेव्हा साधारण 12वी माझी होती. 12वी झाल्यानंतर तर त्यांच्यासोबत मी जेव्हा वाजवायला जायचो कीर्तनाला वगैरे, तर त्यावेळी मला ते कोणी सांगायचे की तबला कसा लागला पाहिजे आणि त्याविषयी ते मला माहिती द्यायचे. आणि त्यानंतर मी मुंबईवरून काही माझ्या खास वाजवण्यासाठी पुढे आणायचो. मग त्यासाठी ते स्वतःला पुढे घ्यायचे आणि मग ते आम्ही पुढे जेव्हा बसवायचो त्यावेळी ते मला सांगायचे की हे असं केलं पाहिजे, हे असं केलं पाहिजे, असं ते मला त्यावेळी सांगायचे. त्यावेळेपासून मी सुरुवातीला पहिल्यांदा आम्ही 3 किंवा 4 पुढे आणायचो. एक ठराविक माझ्याबरोबरची काही लोक वाजवणारे होते त्यांना आम्ही पुढे द्यायचो. नंतर मग त्याचं प्रमाण वाढलं. 10 पुढे झाल्या. मग आम्ही स्वतः सुरुवात केली. स्वतः पकवाज मग आणायचो मी. त्यावेळी मी सुरुवातीला पहिला पकवाज आणला तो 1800 रुपयाला आणि ढोलकी आणली ती पहिली 700 रुपयाला. मग इकडे मी 800 रुपयालाच विकायचो आणि 1800चा पकवाज जो असायचा तो 1900 रुपयालाच विकायचा. कारण त्यावेळी लक्झरीवाले तेव्हा 50 रुपये घ्यायचे आणि रिक्षावाले साधारण 20 ते 25 रुपये हायवेला उतरायचे. त्यामुळे तिथून ते 20-30 रुपये. मग त्यामध्ये आम्ही मिळवत काही नव्हतो. परंतु माझा एक उद्देश असा होता की कोकणामध्ये सिंधुदुर्गामध्ये घरोघरी पकवाज पोचला पाहिजे, हा एक माझा उद्देश होता. त्या उद्देशाने मी हे काम सुरू केलं होतं. विद्यार्थी घडवणं, त्यांना शिकवणं आणि त्यांना मुबलक प्रमाणात स्वस्त दरामध्ये पकवाज कसा उपलब्ध होईल या दृष्टिकोनातून मी हे सर्व सुरू केलं. तर आज इथपर्यंत आलो की आता वर्षाला आम्ही दर सीझनला गणपतीला किमान 400 पकवाज आम्ही रिपेअर करतो. 400 ते 450 पकवाज रिपेअरिंगचे होतात आणि नवीन पकवाज आम्ही 100 ते 125 पकवाज विकतो. त्याशिवाय ढोलकी, तबली हा प्रकार तर आहेच. आपण काय काय बनवता इकडे? तबला, पकवाज, ढोलकी आणि तबल्यामधले जे वेगवेगळ्या स्वराचे तबले आहेत ते काळी 2 टीप, काळी 4 टीप, काळी 2 स्वराचा तबला, त्याला ढाला तबला असं म्हणतात. पकवाज वेगवेगळ्या प्रकारचे सफेद 4, सफेद 3, काळी 2, सफेद 1, सफेद 2, काळी 1 अशा प्रकारचे सर्व इन्स्ट्रुमेंट आम्ही आता स्वतः इथे बनवतो. आणि आता सध्या म्हणजे जुनी जी त्याची वस्तूची किंमत असायची आणि आताची किंमत याच्यात काय फरक पडला? खूप फरक पडला आहे. पूर्वी काळी कसं होतं की ते हाताने पकवाज कातले जायचे, हाती काम असायचं. तर ते आता सगळं मशीनवरती केलं जातं आणि पूर्वीच्या काळी कसं त्यावेळेला एवढी किंमत नव्हती या इन्स्ट्रुमेंटला. कारण वाजवणारे पण मोजकेच लोक होती. आता तसं नाही. आता वाजवणारे पण पुष्कळ झाले. लेदर पण महाग झालं. कारण हल्ली पुण्यामध्ये पण हल्ली एक मोर्चा निघाला होता की त्यामुळे वादी जी असते ती शॉर्टेज झाली. त्यामुळे आम्ही सुद्धा नायलॉन वादी पण वापरतो आणि हे पण वापरतो, चांबड्याची पण वादी वापरतो. तर पूर्वीच्या काळाच्यात आणि आताच्या मध्ये हा खूप तफावत आहे. आता त्याचे 4 पट वाढलेले आहेत सुरुवातीच्या काळापेक्षा. पण हे वाद्य जी ती आपली सांस्कृतिक वाद्य आहेत, जुनी परंपरा, पारंपरिक वाद्य. मग ह्या बदलामुळे त्यांच्या विक्रीवरती किंवा इतरवरती फरक पडतोय का? नाही, आता काय झालं, नवीन स्केल चेंजर तबला आला. त्याच्यानंतर सिंथेटिक म्हणून एक वेगळं हे आलेलं आहे. पण ओरिजिनल हे जे चामडं आहे आणि चामड्याची वादी आणि चामडं, आता ते नटबोल्टवरती सुद्धा पकवाज बनवतात रिंग टाकून त्याला हे करून. पण जो पूर्वीचे लोक इथे येऊन थांबले किंवा आधीच्या पकवाजावरती येऊन थांबले याचा अर्थ असा नाही की त्यांना डोकं नव्हतं किंवा त्यांची मेमरी नव्हती असा विषय नाही. ते इथपर्यंत येऊन का थांबले तर तिथे स्टॉप झाला. त्याच्या पुढे त्याची प्रगती होऊ शकत नाही. म्हणजे दोन्ही बाजूला पुढ्या आणि वादी, चामड्याचीच वादी यावरतीच तो पकवाज चांगला सेट होतो. ह्या पूर्वीच्या लोकांनी संशोधन करून सगळं करून ते इथपर्यंत येऊन थांबले आणि त्या पकवाजाची साईज त्यांनी ठरवली की 5.7 किंवा 7 इंच शाई पुडी, 22 इंच लांबी, ह्या हिशोबाने त्यांनी इकडचा 9 इंच किंवा 9.9 पावणे 9 इथपर्यंतच धुवा पाहिजे असं त्यांनी सगळं अभ्यास करून ते ठरवलं. इथपर्यंत स्टॉप झालं. पण आता आम्ही अजून काहीतरी वेगळं केलं पाहिजे म्हणून त्याला मग ती रिंग मारतो आणि आमच्याकडे गिरायक येतात. आता लोकांना पाहिजे तसं आम्हाला द्यावं लागतं, इलाज नाही. आम्ही दुकानदार म्हटल्यानंतर करून देतो. पण कलाकार यांना त्यांनी मला ते मान्य नाही. कारण जो पकवाज, वादीचा पकवाज वाजवताना जो फील येतो तो त्या रिंगच्या पकवाजाला येत नाही. कारण तो कच्ची वाजवल्यासारखा होतो. जेव्हा
ढोलबिल वाजवल्याचा फील येतो. त्याच्यामुळे वादीचा बकवास हाच योग्य आहे. पूर्वीचे लोक तिथे जेवून थांबले आणि तिथपर्यंतच योग्य आहे. गणपती मूर्ती बनवणाऱ्या कारागिरांची लगबग शिगेला पोहोचली आहे. मूर्तींना अंतिम रंग देण्यापासून ते त्यांना पूर्ण करण्यासाठी मूर्तिकार रात्रंदिवस मेहनत करत आहेत. कमी वेळेत जास्तीत जास्त मूर्ती तयार करून त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचं मोठं आव्हान त्यांच्यासमोर आहे. इकडे गणपतीची माती ही ना 2 प्रकारात येते. एक आपली म्हणजे आमच्या कोकणात एक म्हणजे चिकन माती, आणि ती आपल्या हे असतात म्हणजे नदीतून काढली जाते, आणि दुसरी ती काढून सगळेजण गणपती करतात. आणि दुसरी येते ती म्हणजे शाडू, बॉम्बे शाडू म्हणतात, जी सगळीकडे आपल्याला अवेलेबल भेटते अशा गोण्यांमध्ये. ती माती वापरली जाते. त्या मातीत फरक काय असा हे नाही, फक्त काय आपली जी चिकन माती असते त्याला वर्क जरा जास्त करावं लागतं, कारण त्याचं प्रोसेस वेगळी आहे, आणि ह्या पावडरच्या मातीची प्रोसेस वेगळी आहे. बऱ्याचदा पावडरची माती ही सहज तुम्हाला मिळून जाणार, पण ही आपली चिकन माती ही फक्त उन्हाळ्यातच काढली जाते. पावसाळ्यात तिथे काढणं पण सगळं बंद असतं, आणि त्याला खूप प्रोसेस मोठी आहे, कारण ती काढून घेऊन नंतर इथे आणून त्याच्यावर पूर्णपणे ती म्हणजे आपली जी रेग्युलर माती असते ना, जशी माती असते त्याच्यावरती झिजरून पूर्णपणे त्याच्यानंतर त्याचे गोळा तयार केला जातो. तो गोळा आणून मग काही दिवस ठेवून तो नंतर मग आम्ही वियोजला आणतो, आणि मग साच्यात भरून त्याचे गणपती करतो. त्या मातीला गणपती बनवायला कोकणातल्या मातीला गणपतीला सुकायला वेळ लागतो. बनवायला म्हणजे काय, एक गणपती आपण जर शाडूचा असेल, हा गणपती आहे शाडूचा, किंवा ह्याच्यापेक्षा मोठे गणपती आहेत माझ्याकडे, ते शाडूचे आहेत ना, ते तुम्ही इझिली म्हणजे होऊन जातात. पण त्या मातीचा विषय काय, ती जरा सुकायला वेळ लागतो, आणि माती जरा यूज करताना जरा ती चिकट असल्यामुळे जरा अवघड होतं. बाकी काय त्याचं काय टेन्शन नाही आहे, त्याचा गणपती होताच स्पीड मध्ये, पण जरा ती सुकायला वेळ लागतो, आणि जरा त्याच्यात दगड बिगड असते. शाडूच्या मातीच्या गणपतीच्या जास्त मागणी असते की इतर कुठचे प्लॅटफॉर्म? जास्त करून माझ्याकडे बघायला गेलं तर तुम्हाला शाडूच्या मातीचे गणपती दिसते. शाडू किंवा आपली चिकन माती असते ना, त्याचे तुम्हाला गणपती दिसतील. ते पर्यावरणपूरक आहेत असे गणपती आमच्याकडे आहेत, आणि जास्त करून ते शाडूचेच घेतो मी गणपती, कारण जे माझे कस्टमर आहेत ते सगळे त्यांची तसे हेच असते की शाडूचेच गणपती आम्ही बसवणार घरात, त्याच्याबद्दल जास्त प्लॅस्टरचे नाही बसवणार. आणि आपल्या कोकणात तर जास्त करून प्लॅस्टरचे बसवत नाहीत गणपती, त्यामुळे जास्त करून शाडूचेच गणपती मी करतो. दरवर्षी माझ्याकडे 30-35 या रेंजमध्ये गणपती सगळ्या मूर्त्या असतात.
त्यानंतर गणपती हा आमचा 3 महिन्याचं फक्त वर्ग असतं. त्यानंतर मी आपली रिअलिस्टिक कामं करतो. म्हणजे रिअलिस्टिक आपले पुतळे असतात ना, जे लोक चौकात बसवतात, महाराजांचे पुतळे किंवा आणि कसले तरी स्टॅच्यू, तर आणि बरेचशी कामं असतात फिल्म इंडस्ट्रीची, ती पण मी करतो. त्यानंतर आणि नंतर जूनच्या स्टार्टिंगला मी हे गणपतीचं काम चालू करतो. आजकाल तरुणांचं सगळेजण म्हणजे तरुण आहेत ते काय म्हणतात की नोकरी केलेली चालते, पण त्यांना महत्व माहित नाही की कला ही कधीच मरत नसते. आपल्याला कला ही कसं आहे, नोकरी तुम्ही आज नोकरी करताय, उद्या नोकरी सोडला तर तुम्ही घरी बसून जाता, पण कलेचं असं आहे आज कला तुमच्याकडे आहे, तुम्ही कुठेही जाऊन किती रुपयाचं काय की बाबा नुसती उदरनिर्वाह सुद्धा करू शकता कला घेऊन तुम्ही, असं आहे. त्यामुळे आपल्या आता यंग जनरेशन आहे त्यांनी तरी विचार केला पाहिजे की काहीतरी कला हवी. त्यामुळे तुमचं पुढचं जे आयुष्य आहे ना ते कोणावर अवलंबून राहता कामा नाही की नोकरी करून पैसा मिळवतो, असं नाही. तुम्ही कला करून पण कला असली तर तुमच्याकडे ते सगळं तुम्ही कसं पण काय पण करून आपलं उदरनिर्वाह करू शकता. मी तसं बघायला गेलं तर इन्कमच्या दृष्टिकोनाने एक करत नाही, पण मला एक आवड आहे. मी लहानपणापासून गणपतीच्या शाळेत जाऊन गणपती करायचो. 12 तरी वयाच्या 10 वर्षापासून मी गणपती करायचो, जाऊन बारके शाळेत जाऊन शिकायचो दुसऱ्यांच्या. त्याच्यानंतर एक आवड होती की बाबा स्वतः, आणि इच्छा होती मनात की बाबा स्वतःची पण शाळा असावी. तर त्याच्यानंतर मी हळूहळू पहिले स्टार्टिंगला माझ्याकडे गणपती नव्हते. माझी हुंदराची शाळा म्हणून फेमस होती, पुरा हुंदीर बनवायचे मी फक्त, म्हणजे ते वेगवेगळ्या ह्याच्यात रूपात की हुंदीर एक आपला झोपलेला हुंदीर किंवा नाचताना लाडू देताना असे वेगवेगळे मी हुंदीर करायचो. त्याच्यानंतर गणपती करायला चालू केलं. पहिला 1 केला गणपती, त्याच्या दुसऱ्या वर्षी 2, मग असे वाढत आता या 5व्या वर्षी माझ्याकडे 35 गणपती आहेत. असं करून मी गणपती करतो. या दृष्टिकोन काय की मी असं ह्याच्यासाठी पैशासाठी किंवा आपलं काय हे असं करायचं, एक आपली आवड आहे आणि इच्छा आहे की करायचं काहीतरी, म्हणजे नावासाठी नाव पाहिजे तर काहीतरी करायला पाहिजे त्याच्यासाठी, आणि एक आपली कला सादर करण्यासाठी मी या करतो. हे पैशाचं काय नाही एवढं. सिंधुदुर्गच्या राजाची 17व्या वर्षी प्रतिष्ठापना करण्यात आली. ढोल ताशांच्या पथकाच्या मिरवणुकीत सिंधुदुर्गच्या राजाचं आगमन झालं.
जिल्ह्यातील सर्वात मोठी बाजारपेठ असलेला बांदा आठवडा बाजार गणेश आरासीसाठी लागणाऱ्या सजावटीसह भाजी माटी सामानानं भरगच्च भरला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वात मोठी बाजारपेठ म्हणजे बांदा बाजारपेठ आणि उद्या गणेश जयंती आहे. आज आदल्या दिवशी बांदा बाजारपेठ पूर्णपणे मातीच्या सामानाने किंवा सर्व बाजाराने पूर्ण भरलेली आहे. माझ्या पाठीमागे आपण पाहू शकता कशा प्रकारे मातीचे सामान म्हणजे जे जंगली सामान मिळते, कांगले म्हणा, तोरणं म्हणा, सर्व हरण म्हणा, मोठ्या प्रमाणात बाजारात दाखल झालेले आहेत. आपण पाहूया त्यांचे काय दर आहेत ते. चला, हे तुमच्या हातामध्ये त्याचं काय दर आहे? ते 50 रुपये. 50 रुपये. कांगले घ्या. कांगले पण 50. बाकी सुपारीचं हे आहे, काय दर आहे? ह्याचं सध्याला 400 रुपये चालतात, पण सध्या आम्ही शिफ्ट 1000 रुपयाला देतो. 30 रुपये रेट आहे याचा, पण 50 रुपये. केळी आहे सध्या काय दर आहे? 100ला 4-5. तुमची स्वतःची बागायतदार आहे? नाही, स्वतःची विलवडेला आहे. हे हरण आहे त्याचं काय दर आहे सध्या? 50 देतो, 40 देतो. उतरलेले नारळ आहेत सध्या, यांचा काय दर आहे? 100 रुपये. 100 रुपये एक आहे. हो. बांद्यातील काही स्थानिक ग्राहक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काल सोमवार आठवडा बाजार झाला आणि आज माटोळीचा बाजार भरलेला आहे. कशा प्रकारे लोकांचं सहकार्य लाभतं आणि कशा प्रकारे भरगच्च जो बाजार भरलेला आहे या संदर्भात आपण काय सांगाल? निश्चितपणे या ठिकाणी कोकणातील सर्वात मोठा सण म्हणून गणेशोत्सव सण हा गरीब श्रीमंत आपापल्या परीने साजरा करत असतात. यावर्षी मध्यंतरी आठवडाभर मुसळधार पाऊस पडत होता, त्यामुळे त्याचा परिणाम येणाऱ्या 4-5 दिवसाच्या शेवटच्या दिवसात होतं की का अशी परिस्थिती निर्माण झाली होती. मात्र मागच्या 4 दिवसापासून पावसाने उसंत घेतल्याने या ठिकाणी बांदा बाजारपेठेमध्ये ग्राहकांची मोठी गर्दी उसळलेली पाहायला मिळते. कालचा सोमवारचा आठवडा बाजार अतिशय हाऊसफुल झाला. रविवारचा बाजारही संध्याकाळच्या सत्रामध्ये अतिशय हाऊसफुल होता आणि आजचा बाजार म्हणजे गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी जो बाजार भरतो त्याला माटोळीचा बाजार असं म्हटलं जातं, अर्थात त्याला मराठी भाषेमध्ये माटवीचा बाजार. जे गणपतीच्या डोक्यावरती लावण्यात येणारी सर्व प्रकारची रानटी फळभाज्या, रानटी फुलं, रानटी फळं ती फक्त वर्षातून एकदा तुम्हाला चतुर्थीच्या कालावधीमध्ये मिळतात आणि ती खरेदी करण्यासाठी या ठिकाणी ग्राहकांची फार मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर ज्या गावठी भाज्या असतात, ज्या वर्षभर दुर्मिळ असतात, त्या गावठी भाज्या केवळ बांदा बाजारपेठेमध्ये चतुर्थीच्या आदल्या दिवशी तुम्हाला बाजारपेठेमध्ये पाहायला मिळतात. एकूणच आज सकाळी थोडीशी पावसाने सुरुवात केली होती, त्यावेळी असं वाटलं होतं की यावर विरजण पडते की काय. मात्र पावसाने उसंत घेतात तोच उत्साह आणि गणेश भक्तांच्या आनंदाला अपार असं या ठिकाणी आपल्याला महत्त्व प्राप्त झालेलं दिसतंय. आणि आपण या ठिकाणी बांदा बाजारपेठेमध्ये बघितलं असेलच की गर्दी एवढी आहे की या ठिकाणी 2 व्हीलर नव्हे तर माणसाला चालतानाही मुश्किल होऊन बसलंय. कोकणवासियांचा आवडता बाप्पा गणरायाचं उद्या बुधवारी थाटात स्वागत होत आहे. आज मंगळवारी बांद्यातला मोठी बाजारपेठ जी आहे आज माटोळीचे सामाने पूर्णपणे भरगच्च भरलेली आहे. आपण माझ्या पाठीमागे पाहू शकताय कशा प्रकारे जे बाप्पाच्या सजावटीसाठी लागणारे माटोळीचे सामान हे लोक मोठ्या प्रमाणात घेत आहेत. जंगली सामान जे आहे हे जंगली सामानाचे दरही मोठ्या प्रमाणात आहेत. कोकम म्हणा, हरणाची फुलं म्हणा किंवा केळी, तोरिंजन यासारख्या फळांचे दर मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत. तरी देखील माटोळीला बांधण्यासाठी मोठ्या प्रमाणात लोक जी आहेत ते मोठ्या प्रमाणात खरेदी करत आहेत. संपूर्ण बांदा बाजारपेठेचा आज आपण आढावा घेतलेला आहे. संपूर्ण बांदा बाजारपेठ जी आहे पूर्ण भरगच्च भरलेली आहेत. बांद्यालगतचे गोवा राज्यातीलही लोक या ठिकाणी आलेले आहेत. गोवा म्हणा, कर्नाटक म्हणा, बांदा पंचक्रोशीतील लोक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. उद्या बाप्पाचा सण म्हणजे आदल्या दिवशी आज मंगळवारी
पूर्णपणे बाजारपेठ भरलेली आहे. आपण पाहू शकता कशा प्रकारे या ठिकाणी ही सुपारीची म्हणतात त्याला वाली, कांगले यासारखे मोठमोठी जंगली आलेले आहे, ज्या ठिकाणी त्यांचे दरही मोठे आहेत. आपण ते जाणून घ्या. काकी, काय दर आहे याचा? 50 रुपये. हे जे जंगली कोकम म्हणतं याला, हे 50 रुपयाचं दर आहे यांना. अशा प्रकारे संपूर्ण आपण बाजारपेठेचा आढावा घेतलेला आहे. अजूनही काही आहेत फुलांचे जे दर आहेत, हे पण फुलांचे दर गगनाला भिडलेले आहेत. मुळात जे व्यापारी आहेत हे म्हणतात की फुलांचा दर मुळातच जागेवरच वाढलेला आहे, त्यामुळे आम्हाला हार करण्यासाठी जी मेहनत लागते त्या मेहनतीला धरून हे फुलांचं दर वाढलेले आहेत. तरी देखील काय करणं, आम्ही आमच्या हात बांधलेले आहेत, आपण काहीच करू शकत नाही. त्याप्रमाणे आपल्याला ही फुलं विकावी लागत आहेत. पूर्ण किराणा मालाचं जर दुकानामध्ये आपण गेलो तर किराणा मालाचे दरही वाढलेले आहेत. तरी देखील आपल्या आवडत्या बाप्पाच्या सणासाठी जी लागणारी सगळी सामग्री आहे ही लोक मोठ्या प्रमाणात खरेदी करताना दिसत आहेत. बांदा बाजारपेठेतील प्रसिद्ध कपडे व्यापारी म्हणून जे आहेत नार्वेकर, त्यांचं कपड्याचं सुंदरम हे नाव प्रसिद्ध आहे. मोठ्या प्रमाणात ते कपड्याचे व्यापारी आहेत. गोव्यातून म्हणा, कर्नाटकातून म्हणा, सिंधुदुर्गातून अनेक ग्राहक हे त्यांच्या दुकानामध्ये येत असतात. त्यांच्याकडे कमी दरातही बरेचसे कपडे मिळतात, व्हरायटी वेगवेगळे आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नार्वेकर, काय सांगाल, गणेश उत्सवाचा सण आहे, कशा प्रकारे गिरायकांचं सहकार्य लाभतं? गणेश उत्सवाचा सण आज असं बघितलं तर प्रत्येक घराघरातला सण असतो आणि कोकणवासियांचा सगळ्यात मोठा सण म्हणजे गणपती चतुर्थी. आज बघितलं तर बांदा बाजारपेठेत सिंधुदुर्ग जिल्ह्यात 1 नंबर बाजारपेठ आहे. गोवावासियाच्या दृष्टीने, कर्नाटकच्या दृष्टीने बांदा बाजारपेठ बेळगावला दुसरा पर्याय म्हणून निवडला जातो. आणि बांद्या प्रमाणात बघितलं तर तसं बघितलं तर मोठ्या प्रमाणात उलाढाल केली जाते. गणपतीची, चतुर्थीची सामान, कपडे किंवा बाकीचं जे सजावटीचं सामान असतं ते बांद्यात मोठ्या प्रमाणात लोक गोव्यात येऊन घेऊन जातात. आणि त्याच्याप्रमाणे बघितलं तर गोव्यापेक्षा बांद्या मार्केटमध्ये दरही कमी असतो, मार्जिनही कमी असतं. ग्रामपंचायत असल्यामुळे टॅक्स वगैरे हा प्रकार नसतो, त्यामुळे बांदावासियांची लोकांनी बऱ्यापैकी रीग असते. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी काय फरक आहे की तसंच गिरायकांचं हे वातावरण आहे? तसं बघितलं तर यंदा जबरदस्त व्यापार बांद्यात झालेला आहे. बांदाच व्यापाराच्या दृष्टीने बघितलं तर एक मोठं स्थळ आहे, मोठं मार्केट आहे आणि दरवर्षीच्या दृष्टीने दरवर्षी हिशोबाच्या दृष्टीने बऱ्यापैकी वाढत आहे. आज प्रत्येक दुकानदाराला गिरायक असतं, प्रत्येक दुकानदाराला व्यवस्थित गिरायक असतं. प्रत्येक दुकानदार ज्याप्रमाणे माल आणतो त्याप्रमाणे त्याला गिरायक असतं आणि बांदा बाजारपेठ अशी दिवसेंदिवस वाढत राहील. बांदा बाजारपेठेत विठ्ठल मंदिर नजीक विठ्ठल रखुमाई हॉल जो आहे, या ठिकाणी हॉलमध्ये गणेश सजावटच्या वेगवेगळे मकर म्हणा किंवा गणपतीला लावण्यासाठी जे मणी येतात ते या ठिकाणी मिळतात. आपल्यासोबत केसरकर आहेत, स्वतः मालक आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा प्रकारे त्यांना यावर्षी लोकांचा प्रतिसाद लाभला. केसरकर, काय सांगाल, आपण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मकराचे साहित्य या ठिकाणी आणलेलं आहे, कशा प्रकारे लोकांचं सहकार्य? यावेळी उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला आहे आणि आम्ही जे मकर आणतो ते त्याच्यात नाविन्यपूर्णता असल्यामुळे लोकांना पण ते आवडतं. गोवा, कर्नाटकपासून आमच्याकडे लोक असतात आणि चांगल्या प्रकारे आम्हाला प्रतिसाद मिळालेला आहे. यावर्षी भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे. पण वेगवेगळे आपल्याकडे व्हरायटी असतात. यावर्षी आता माल कमी दिसतोय, म्हणजे गोव्यातली लोक म्हणा किंवा कर्नाटकी लोक म्हणा, जास्त प्रतिसाद कोणाचा लाभतो? आम्हाला इथं जास्त प्रतिसाद आमच्या लोकल आणि गोव्याच्या लोकांचा आम्हाला उदंड प्रतिसाद असतो. आम्ही गोवा बॉर्डरवर असल्यामुळे आम्हाला जवळपास इथून वास्को मडगावपासून ते कारवारपर्यंत लोकही असतात आणि या साईडला कर्नाटक साईडला पण असतात, त्यामुळे आम्हाला चांगला असा प्रतिसाद असतो इथं. साधारण आपल्या पाठीमागे एक मकर आहे, त्याचा साधारण काय दर आहे? आम्ही हा 6,000 रुपये सेलिंग लावलेला आहे. थोडंसं निगोशिएशन करतो याच्यात. 6,000 म्हणजे जवळपास मला 1,500पासून मकर आहे, ती जवळजवळ 10,000 ते 12,000पर्यंत मकर आहे.
संपूर्ण बाजाराचे नियोजन करण्यासाठी बांदा ग्रामपंचायत व पोलीस प्रशासनाने पूर्णपणे कडक बंदोबस्त केलेला आहे. पार्किंगची व्यवस्थाही देखील केलेला आहे. बांदेश्वर मंदिर किंवा इथल्या मेन हॉस्पिटल नजीकचे जे ब्रिज आहे हायवेवरचं, त्या ब्रिज खाली पण चारचाकी वाहनांची व्यवस्था केलेली आहे. चारचाकी वाहनं जी बाजारपेठेत जी येतात ती अडवण्यासाठी, बाजारपेठेत गर्दी होऊ नये, ट्रॅफिक होऊ नये यासाठी पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. बांदा पोलीस ठाण्याच्या वतीने या ठिकाणी ठिकठिकाणी नाक्यावर होमगार्ड किंवा पोलीस या ठिकाणी उभे केलेले आहेत. कोणत्याही प्रकारची वाहनांना अडचणी होऊ नये किंवा कुठली चोरी होऊ नये यासाठी हा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. गणेश चतुर्थी म्हटलं की गणपतीला लागलेले फुलांचे हार हे बांद्यात मोठ्या प्रमाणात बाजारपेठेमध्ये आहेत. गोव्यानंतर बांदा बाजारपेठेत फुलांचे दर हे कमी असतात. गोव्यानंतर बांदा बाजारपेठे प्रसिद्ध असते फुलांसाठी. आपल्यासोबत काही आहेत, त्यांच्यावर जाणून घेऊया. भाई काय सांगाल, कशा प्रकारे हे फुलांचा हारांचे दर आहेत? नमस्कार. आता काय झालं आहे, पावसामुळे फुलं खूप महाग आहे. बाग लोकांचे कुसलेले आहे, त्याच्यामुळे रेट वाढलेले आहे थोडेफार. तरी आम्ही हे हार 400 रुपयाला विकतो आहे. गुलाबांचं हे हार आम्ही 300 रुपयाला विकतो आहे. कशाला, लोकांकडे पैशाची सोय झायला पाहिजे ना. वर्षाने एकदम मोठा सण येतो आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान भरपूर झालं आहे. त्याच्या हिशोबात आम्ही हे विकतो आहे. आम्ही बांदा बाजारपेठेत ठिकठिकाणी गणेश चित्रशाळा आहेत. गोव्यावरूनही लोक या ठिकाणी गणपती नेण्यासाठी येत आहेत. आज गणेश मूर्ती जी आहे, आज गणेश मूर्ती आपल्या घरी प्रत्येकजण आपल्या घरी नेताना दिसत आहेत. प्रत्येक छोटा हत्ती म्हणा किंवा चारचाकी वाहनामध्ये, टेम्पोमध्ये, या टेम्पोमधून गोव्यातील लोक या ठिकाणी आलेले आहेत गणपती नेण्यासाठी. अशा प्रकारे हा बांद्याचा जो माठोळीचा बाजार आहे आज पूर्ण भरकच्च भरलेला आहे. आपण या ठिकाणी दृश्यही पाहिलेले आहेत. पण अशा प्रकारे बांद्यात भरगच्च जो बाजार आहे हा पूर्णपणे भरलेला आहे. कोकण 7 लाईव्हसाठी लहू परब, बांदा. गणेश चतुर्थी अवघ्या 2 दिवसांवरती आली आहे. जिल्हाभरातील बाजारपेठा विविध वस्तूंनी सजल्या आहेत. देवगड बाजारपेठेतही खरेदीची लगबग पाहायला मिळते. पाहूयात. कधीपासून काम करतं? कोणी शिकवलं तुला काम? हे काकाने शिकवलं. आता या डोक्याला काय काय करायचं आहे बाकी? अच्छा. आणि शाळेत कितवीला जातो तू? 5वीला आहेस. हे काम करायला कसं वाटतं तुला? आवडतं? तुमचा तर ह्यो धंदो म्हणजे आता ही ढोलकीची जे आहे हा ना, आता कधी बांधणं चालू आहे तुमचा?
परंपरेपासून चालू. किती वर्ष तरी? जवळजवळ इकडं आम्हाला 50 वर्ष झाले. 50 वर्ष दुकान चालू आणि कायमस्वरूपी असतं ना, बंद बिन काय नसतं. गणपती सीझनला चालू. विक्री कशी आहे? विक्री सध्या चांगला. कशामुळे हो? काय माहिती, गेल्या वर्षी जरा बरं होता बाजार, पण ह्या वर्षी एकदमच चांगला. ते 25% काय तर होईल. व्यापार सर्वात चांगला आहे. ह्या ज्या ढोलक्या आहेत त्या बनवण्यासाठी तुम्हाला काय काय करावं लागतं? ही भरपूर मेहनत आहे याला. चमडा वगैरे बांधायला लागतो, शाई घालायला लागतो. प्रकरण कष्टाचंच काम आहे. तरी आता म्हणजे तुमच्याकडे काय मागणी असते? किती ढोलक्यांसाठी काय मागणी असते? कुठून कुठून मागणी असते? हा, ढोलकीची भरपूर मागणी आहे. त्यांचे 3 पासून 4 पर्यंत आहे ते. आणि नाल 5 पासून 6 पर्यंत. तुम्हाला आता वाढले नाही रेट, कचरेखाने वगैरे बंद व्हायला लागले ना, त्यामुळे चमडा पण नाही ना मार्केटात, त्यामुळे ते रेट वाढले. चामड्याचे रेट वाढल्यामुळे ढोलकीचे रेट वाढले. आता हा तुमचा गणेश चतुर्थीपर्यंत ह्या ढोलक्यांचा हे कायमस्वरूपीच आपण इकडे सावंतवाडी तालुक्यात गणेशोत्सवाचा उत्साह शिगेला पोहोचला असून लहान थोर नागरिक गौरी गणपती सणाच्या तयारीमध्ये पूर्णपणे मग्न आहेत. यावर्षी तालुक्यात तब्बल 18,142 घरगुती आणि 10 सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ मंगलमूर्तीची प्रतिष्ठापना करणार आहेत. 27 ऑगस्टला श्री गणेश मूर्तीची स्थापना होणार असल्यानं मूर्तीशाळा बाजारपेठांमध्ये गणेश भक्तांची लगबग वाढली आहे. सावंतवाडी शहरात सार्वजनिक 7 आणि तालुक्यात घरगुती 10,500 गणपतींची स्थापना होणार आहे, तर बांदा येथे 7,642 घरगुती आणि 3 सार्वजनिक गणपती विराजमान होतील. गणेशोत्सवाच्या स्वागतासाठी घरोघरी जय्यत तयारी करण्यात आली आहे. घरांची रंगरंगोटी केली असून विद्युत रोषणाईनं घरं उधळून निघाली आहेत. गणपती बाप्पाची मूर्ती स्थापन करण्यासाठी गणेश भक्त सज्ज झाले आहेत. घरगुती गणपती 1.5, 5, 7, 9 किंवा 11 दिवसांसाठी विराजमान होणार असून सार्वजनिक गणपती 11, 17, 19, 21 दिवसांसाठी विराजमान होणार आहे. गणेश भक्त मोठ्या श्रद्धेनं श्रींची पूजा करणार असून गणेशोत्सव सण मोठा, महागाईचा नाही तोटा अशीच परिस्थिती आहे. राज्य महोत्सव म्हणून या वर्षीपासून गणेशोत्सव साजरा होत असताना प्रत्येक घरात आनंदी आणि उत्साही वातावरण पाहायला मिळत आहे. गणेशोत्सवानिमित्त सावंतवाडीची बाजारपेठ बहरली असून गणेश भक्तात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे. कोकणचा उत्सव म्हणून ज्या उत्सवाकडे पाहिलं जातं तो गणेशोत्सव अगदी 2 दिवसांवर आलाय. सावंतवाडी शहराची बाजारपेठ पूर्णतः फुलून गेलेली पाहायला मिळते. सावंतवाडी शहरात गणेशोत्सवासाठी लागणारं सामान खरेदी करण्यासाठी मोठ्या संख्येनं जे गणेश भक्त आहेत ते सावंतवाडीत दाखल होताना आपल्याला पाहायला मिळतात. संपूर्ण बाजारपेठेत गर्दीचं प्रमाण आपल्याला पाहायला मिळतं. ही गर्दी वाढत जाताना आपल्याला पाहायला मिळते. माटी सामान असेल, त्याचबरोबर सजावटीचं सामान असेल, त्याचबरोबर भुसारी दुकानातलं सामान असेल, असं विविध जे सामान आपल्याला गणेशोत्सवात लागतं हे खरेदी करण्यासाठी अगदी तालुक्यातल्या ठिकठिकाणाचे जे गणेश भक्त आहेत ते सावंतवाडी शहरात आलेले आपल्याला पाहायला मिळतात. अगदी 2 दिवस शिल्लक राहिल्यामुळे मोठी लगबग ही व्यापारामध्ये आहे, गणेश भक्तांमध्ये आपल्याला असलेली पाहायला मिळते. पोलीस पण बंदोबस्त हा कडेकोट असल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतं. अतिरिक्त पोलीस, वाहतूक पोलीस असतील, होमगार्ड असतील,
किंवा इतर पोलीस कर्मचारी असतील यांचा कडेकोट बंदोबस्त पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय। सगळं प्रशासन या ठिकाणी सज्ज झालेलं आहे। ज्या ठिकाणी बॅनर लावले आहेत ते कुठेही त्याच्यामुळे लोकांना त्रास होऊ नये, वाहतुकीस अडथळा होऊ नये याची पण दक्षता नगर परिषद प्रशासन, प्रांताधिकारी यांच्या माध्यमातून घेण्यात आली आहे। सगळ्यात मोठा प्रश्न जर कुठला सतावतोय तर तो वाहतुकीचा असेल, कारण पार्किंगची व्यवस्था ही अपुरी पडते। पार्किंग लांब लांबपर्यंत करावं लागतं आणि त्यामुळे ती डोकेदुखी खरं तर या गणेश भक्तांसह ट्रॅफिक पोलिसांना सुद्धा झालेली दिसून येते। एकंदरीतच हे सगळं जरी असलं, महागाई जरी असली तरी गणेश भक्तांमध्ये जो उत्साह आहे तो तेवढाच आहे। मुंबईकर जे आहेत ते आपल्या सावंतवाडीमध्ये, आपल्या तळ कोकणामध्ये येताना पाहायला मिळतात। रेल्वे असतील, बस असेल, प्रायव्हेट बस असतील, अगदी स्वतःच्या गाड्या करून हे सगळे आपले मुंबईकर चाकरमानी कोकणात येतात, आपल्या गावी येतात, घरी गणपतीचा उत्सव साजरा करण्यासाठी येतात। त्याच्यामुळेच कोकणला गणेशोत्सव किंवा कोकणचा उत्सव गणेशोत्सव असं म्हटलं जातं आणि या निमित्तानं अगदी पाहिलं तर देशभरातले सुद्धा गणेश भक्त आहेत ते या निमित्तानं कोकणात येताना पाहायला मिळतात। एकंदरीतच पाहिलं तर गणेशोत्सवानिमित्त संपूर्ण कोकणात उत्साहाचं आणि चैतन्याचं वातावरण पाहायला मिळत आहे। व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल दैबावकरसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी। सावंतवाडीचा ऐतिहासिक वारसा लाभलेला भोसले कुटुंबाचा गणपती विशेष आहे। शिंदुरी रंगाचा हा गणपती इथे पूजला जातो। गणेशोत्सवात कोकणात विविध परंपरा पाहायला मिळतात। विविध इथल्या अनेक वर्षापासून चालत आलेल्या वारसा आहे, परंपरा आहे, हे आपल्याला ज्ञात आहे। सावंतवाडी संस्थांचा असाच एक ऐतिहासिक गणपती आहे जो आपण पाहतोय। तो लाल गणपती आपल्याला सावंतवाडी संस्थांचा पाहायला मिळतोय। इथलेच स्थानिक कलाकार हा गणपती घडवतात। याच ठिकाणी हा गणपती घडवला जातो। 1.5 दिवसांचा हा गणपती असतो आणि यामध्ये सहकार्य करणारे, या राजवाड्यात गेली अनेक वर्ष सेवा देणारे सीतारामजी गवस आपल्यासोबत आहेत। काय सांगाल, हा गणपती लाल आहे आणि 1.5 दिवसाचा असतो, काय विशेष असतं? विशेष म्हणजे त्या सरकारी गणपती असं म्हटलं जातं त्याला, म्हणून तो लाल। आपण बघितलं तर माठेवाड्यामध्ये जिथे माठा आहे आपल्या राजघराण्याचा, तिथे सुद्धा अशीच एक मूर्ती असते। त्या मागे नेमकं काय कारण आहे किंवा त्याबद्दल तुम्हाला काय माहिती? आता हा गणपती तिथे जातो भेटायला, तिथे नंतर त्याला आरत करतो, आरत करून भागीरथीला नारळ ठेवतो, भागीरथीला नारळ ठेवून झालं की तो गणपती, दोन्ही गणपती मग विसर्जनात तळ्यात आणतो। निश्चितच राजघराण्याच्या सावंत भोसले घराण्यासह माठेवाड्यातला एक गणपती असेल किंवा चिटणीसांचा असेल, पारकरांचा असेल, त्याचबरोबर कालेलकरांचा आहे, म्हापसेकरांचा आहे, असे काही लाल गणपती शहरातल्या काही जी मुख्य कुटुंब आहेत त्यांच्यात आजही पाहायला मिळतात। त्याचं नेमकं कारण किंवा त्याबद्दल काय माहिती? त्यांचं गणपती म्हणजे त्यावेळी जे काय होतं ना, म्हणजे संस्थांकडे, त्यावेळी त्यांच्यानी ते लाल कलरचे ठेवले, ते अजूनपर्यंत ठेवलेले आहेत त्यांनी। निश्चित हीच मूर्ती याच ठिकाणी घडवली आणि इथेच हे झालेलं आहे। ही मूर्ती घडवण्यामध्ये कोणी कोणी सहभाग घेतलाय त्याबद्दल काय माहिती द्या? आरेबेकरचे कलाकार त्यांनी जे केलेलं आहे, केलेलं आहे। कसा उत्सव असतो? 1.5 दिवस इथे 1.5 दिवस असतो मोठा उत्सव। जवळजवळ पहिल्या दिवशी पूजा सकाळी आणि दुसऱ्या दिवशी भजन वगैरे असतं आणि त्याच्यानंतर इथून वाजत माठ्यात नेतो, माठ्यातून वाजत विसर्जन करतो। राजघराण्यात राजेसाहेब हे ते सगळे कसा असतो गणेशोत्सव? हे आरतीला आणि पूजेला येतात, ते मानाची पूजा ते करतात। राजेसाहेब पहिली पूजा ते करतात। निश्चित राजघराण्याच्या संदर्भात अनेक कर्मचारी आहेत, हा ते पण ते पण येतात। कसा उत्साह असतो तुमच्यामध्ये, कशी तयारी असते? आमच्यामध्ये म्हणजे आम्ही आत्ता सगळ्यांना सांगतोच आम्ही 1.5 दिवसांनी गणपती म्हणजे संध्याकाळी विसर्जनला येतात लोक। निश्चितच पाहिलं आपण
कोकणामध्ये मोठ्या परंपरा, मोठ्या वारसा गणेशोत्सवांना, घरगुती गणपतींना पण पाहायला मिळतात. असाच वारसा श्रीदेव पाटेकराच्या देवस्थाना शेजारी असणाऱ्या या राजघराण्याच्या गणपतीला आहे. हा गणपती लाल आहे. याच्या मागे मोठी आख्यायिका सुद्धा असल्याचं बोललं जातं. ज्यावेळी गणपतीची जी आपण गोष्ट ऐकतो त्याची कुठेतरी हे परंपरा किंवा तो वारसा या गणपतीला आहे. आणि त्याच्यामुळे शंकरानं जेव्हा गणपतीवर वार केला होता आणि त्यावेळी पूर्ण लाल गणपती झाला होता, रक्तचंदनानं वाकलेला तो गणपती होता आणि त्यामुळे तीच परंपरा पुढे ठेवल्याचंही बोललं जातं, अशी आख्यायिका सुद्धा आहे. असाच गणपती शहरातल्या काही प्रमुख जी इथली कुटुंब आहेत किंवा जे अनेक वर्ष तो वारसा सांभाळताना आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यांच्याही घरी आजही अशाच पद्धतीनं लाल गणपती हा पुसताना पाहायला मिळतोय. हा वारसा सावंतवाडीचं राजघराणं सुद्धा पुढे घेऊन जातं. अगदी राजेसाहेब खेमसावंत भोसले असतील, राणीसाहेब शुभदादेवी भोसले असतील, युवराज लखमराजे भोसले आणि युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांच्या माध्यमातून हाच वारसा पुढे घेऊन मोठ्या उत्साहात गणेशोत्सव राजवाड्यात देखील साजरा केला जातो. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल दहिवाकरसह विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. गणेश चतुर्थीनिमित्त सावंतवाडीचे युवराज लखमराजे भोसले यांनी शुभेच्छा दिल्यात. पाहूयात. नमस्कार. मी सर्वप्रथम सगळ्यांना, आपले सगळे सुंदरगाव वासींना मी गणेश चतुर्थीची शुभेच्छा देतो, शुभकामना देतो. मी एवढंच म्हणेल की श्रीदेव पाटेकरला आणि आपले गणपतींना मी प्रार्थना करेल की आपले सगळ्या जणांना एक चांगलं आनंद आणि चांगलं उत्सवचं गणेश चतुर्थीचं एक हे पूर्ण दिवस असतील त्यांना साजरा करून दे. एवढंच मी माझे शब्द म्हणतो. शहरातील नरेंद्र डोंगरावरती पायथ्याशी कामतनगर येथे रस्त्यावरती आलेल्या मातीमुळे दुचाकी स्लिप झाली. या दुचाकीस्वार रस्त्यावरती फेकला गेला. सुदैवानं त्याचा जीव वाचला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. माशेल गोवा येथील सम्राट क्लबचा स्वर दरबार तराणे सरगम गीतांचा शाही सोहळा सावंतवाडीच्या राजवाड्यात पार पडला. Ding dong.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. कोकणात गणेश चतुर्थीचा उत्सव, बाजारपेठा गजबजल्या. मनसेच्या वैभव खेडेकरांची बडतर्फी आणि पारंपरिक वाद्यांना मोठी मागणी, वाद्य दुरुस्तीची दुकानं गजबजली. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.